हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30. आम्ही चाललोय जरा रानात फेरफटका मारायला, कारण कोकणात आता पावसाळा अजून चालू झालेला नाहीये. 2-3 दिवस जो काय पडला होता म्हणजे संध्याकाळ पकडूनच यायचा, पण आता तो 8 दिवस झाले गायबच झालेला आहे. त्यामुळे आमची जी बियाणं पेरण्याची कामं आहेत म्हणजे बरीचशी पेरायची आहेत, खोदकाम करायचं ते तर राहिलेली आहेत. जोपर्यंत पावसाळा चालू होत नाही तोपर्यंत ही कामं सगळी पेंडिंग राहणार आहेत. तर म्हटलं काय करावं आता, तर रानात चाललोय जरा आपला कोकणी रानमेवा काय काय आहे कुठे तर शोधण्यासाठी. आणि आता रानात जातोय म्हटल्यानंतर हातात काठी हवीच, त्यामुळे ह्यांनी काठी सुद्धा घेतलेली आहे. सोबत बोकू सुद्धा आहे माझा, इकडे आहे तो. तर चला मग आपण जाऊया. आणि आपली जी रोजचीच वाट आहे, म्हणजे गायी जातात आपल्या चरायला, त्याच वाटेने आपण जाणार आहोत, है ना. तर चला मग तुम्हाला सुद्धा रानाची सफर घडूया आज संध्याकाळची. आणि इथे बघा बोकू आहे, आता येणार तो पाठून. जसे हे जातील पुढे ना तसा तो पण जाणार, पण त्याला चालवत नाही न्यायचंय कारण जरा लांब जायचंय आपल्याला. बोकू तो येतोयस आमच्या बरोबर? ए बोकू, तो येणारच. आम्ही जातोय म्हटल्यानंतर तो काय थांबणार नाही. चला मी पुढे जाते, माझ्या पाठून येईलच. आणि ही फळं जी पडली आहेत ना ती आहेत भेलाची. हा कुंभा, हा काय कुंब्याची ना. हा तर ही सॉरी कुंब्याची फळं आहेत, बेल्याची नाही आहेत. पण गुरं ही फळं खातात ना तर ही चांगली नसतात ऍक्च्युली, म्हणजे खूप हीट असते या फळांमध्ये. पण काय काय गुरं काय खातातच, बाहेर भेटेते. आणि फळ बघा कसं वाटतंय, पेरू सारखं भरपूर पडले तिथे. चल. आणि आता पाठीमागे ना वनवा गेलाय, त्यामुळे सगळं असं क्लीन झालेलं आहे. आणि थोडी थोडी हिरवळ आली आहे, कारण मध्यंतरी पाऊस होता ना आलेला. आणि ह्याचं बघा काय चाललंय. बोकू काय करतोयस? नक पॉलिश करतोय तो. आणि इथून आपला वाडा जवळच आहे अगदी, ते बघा. आणि रोड पण जवळ आहे, रिक्षा गेली त्यामुळे बोकू आमचा घाबरला. रानात जाताना काठी ही सोबत घ्यायचीच असते. आणि ह्यांना सवय आहे काठी वगैरे घेऊन जाणारच, कारण की काही सांगू शकत नाही, असं समोर वगैरे काय आलं वगैरे तर. काय आलं याला? शेपटी का फुगवली आहे? हे काय सगळीकडे जिथे जिथे लाकूड भेटते तिथे तिकडे नख खरडवते. पॉलिश करतोय वाटतं. चला, दमेला तो, त्याला उचलून घ्यायला पाहिजे. आणि रिटर्न जाणार नाही तो इथून. तर इकडेच आपल्या गायी चरायला येतात. आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला एक एक दृश्य बघायला मिळेलच. इकडचा कोकणातला नजारा, हिरवळ सगळी. कारण पावसामध्ये तर दोन्ही टाइम सुयोग येतात गुरं चरवायला. आणि कधी कधी मी पण येते, जर मला कंटाळा आला असेल, घरात काही काम नसेल तर. त्यावेळेला इथे सगळीकडे हिरवळच असते पूर्ण. आणि हा बघा आमच्या पाठीने येते. ओ, त्याला उचलून घ्यावं लागेल, दमेल तो. येतोय बघा, पण केवढ्या लांब अगदी. त्याला मज्जा येते. आणि हे पाठीमागे आल्यानंतर म्हणजे इकडेच येतात आणि बिटकी आंबा जो घेऊन जातात ना, त्याचं झाड मी तुम्हाला दाखवते, समोरच आहे. आता पण पडले असतील, सुयोग म्हणतायत, बघूया. आणि त्या बिटकी आंब्याचं ना आज मी साठ सुद्धा घातलंय, फर्स्ट टाइम केलंय. बघूया कसं झालं, कसं होतंय ते. कारण आता ऊन भरपूर कडक आहे ना, त्यामुळे 1-2 दिवसात सुकून जाईल. पुढे गेल्यावर दाखवते. तर हे बघा बिटकी आंब्याचं झाड, दिसले का आंबे? भरभरून आहेत अगदी. आणि खाली माकडाने पाडलेले पण आहेत बरेचसे. माकडं तर भरपूर नुकसान करतात. बोकू आंबा खातोय.
ए बोकू. हे बघा बरेच पडलेत. माकडं सगळी पाडतात, अर्ध खाऊन टाकतात. पण आंबा भरपूर टेस्टी आहे, मस्त एकदम. स्मेल तर खूपच भारी आहे. आता इथे उभं राहिलंय तरी पण स्मेल येतोय. आता आपण आंबा नाही घेणार, आता आंबा नकोय, सकाळी बरेच बिटकी आंबा. बोकूला उचलून घेते, पण त्याला उचलून अंगावर नाही यायचंय, त्याला चालायचंच आहे त्याला. नंतर मग असं हे करत राहील, हापत राहील जीभ बाहेर काढून. अरे आपण गहू नाही आणलं. गहू टाकूया नंतर. गहू तयार करायचे. हो इकडे ये बोकू चल. पण बरं वाटतं बाहेर आलं की, घरात राहून राहून कंटाळा येतो तिला. मी काय इकडे फिरत म्हणजे तसं कामात असेल तर काय वाटत नाही, पण कामं नसतील ना, आता कशी बाहेरची कामं जरा नाही आहेत आणि गुरांची कामं तर मोस्टली सुयोग उरकतात, त्यामुळे ना मला कंटाळा येतो. आणि इकडे बघा, ही सगळीकडे आता कुंभ्याची पोळ्या पडलेत हे बघा वरती. आणि मुंबईत असतो तर कसं डीमार्ट मध्ये किंवा मार्केट मध्ये वगैरे जाता येतं ना, जरा एक काय घ्यायचं नसलं तरी कसं राऊंड मारून तरी घेता येतं. तेवढं जरा ठिकाणी कसं चला मग रानात काय नवीन आलंय काय नाही सगळं फेर म्हणजे वाटतं. त्याच्यातच 2-4 तास आपले निघून जातात एकदा डीमार्ट मध्ये घुसले होती. तसं असतं. पण आता इकडे आपण गावी रानात फिरायचं, हिरवळ येते आता सगळीकडे गवत. हो पाऊस असता तर अजून आलं असतं. तुम्हाला ते भुईफोडं कुठे मिळाली होती? ती तिकडे त्या साईडला पुढे. पाऊस पडताना जरा मज्जा येते चालायला, मस्त वाटतं एकदम इकडे. अगदी रेनकोट घालायचं, हातात एक काठी घ्यायची, हा पुढे गुरं पाठवून कुठून जायचंय. आता ही बघा इकडे करवंद कुठे कुठे आता आहेत. करवंदाच्या इथे जवळ आलो पण. हो करवंदाला आपण काढूया का? काढूया, हा थोडीफार काढूया आपले कुठे कुठे आहेत. मागे पण आहेत, अजून आहेत ना. हा मागे आहेत तिकडे. तू कुठे चाललाय? पुढे जाऊ नको. हा होय आपण मागे इथे इकडे ना कच्ची करवंद घ्यायला. नाही तिकडे एकदम पुढे गेलो होतो. जाऊया बघूया पिकलेली असते तिकडे आम्ही काढूया पण आधी. हा तर सुयोग काढतायत करवंद फटाफट. मी काढत बसली तर वेळ जाणार, त्यामुळे ते बोलले मीच काढते. इकडे कसे उंच आहेत ना काय काय ठिकाणी, तुझा हात पोचणार नाही. कारण इकडे खाली पण सगळं काटेर आहे असं. ते पण खाली पण लक्ष द्यायला लागतं, नुसतं करवंदाकडेच लक्ष देऊन चालत नाही. त्यामुळे ते मला शक्यतो अशा अडचणीमध्ये हात वगैरे टाकायला देत नाही. ते बोलतात मीच काढतो. करवंदाची झाडी. हा करवंदाची झाडी. हो बोकू शेट बघा आमची. बोकू खेळतोय. बोकूची मजा वाटते, मजा येते इकडे त्याला यायला, मग तो पाठवू येणारच. पण मी एकटा असलो की शक्यतो त्याला घेऊन नाही येत. आता आम्ही दोघं पण बाहेर निघालोय म्हणून तो आलाय. ए इकडे वा वा करत जाऊ नको तिकडे. तर इकडे थोडीफारच मिळाली पिकलेली करवंद, बाकीची काय काय ती झाड म्हणजे जाळीवरच सुकलेली आहेत, त्यामुळे नाही काढली नाही. आणि ना काय बोलत होती मी, पिकलेली करवंद ना शक्यतो मिळत नाही खायला, कारण फटाफट ती घेऊन जातात कोण ना कोण. कच्ची करवंदाचा व्हिडिओ आपण जो बनवला होता त्याची तर चटणी बनवली होती, पण पिक्की करवंद खायला मजा येते. जांभळाचं झाड आहे ना इथे. आणि तिथे बघा माझ्या मागे ना जांभळाचं झाड आहे, थांबा मी दाखवते. तर हे बघा, हे आहे जांभळाचं झाड. छोटी छोटी आहेत वाटतं पण ना, छोटी छोटी आहेत. दिसत आहेत का तुम्हाला? ऍक्च्युली अजून ना प्रॉपर म्हणजे ऊन आहेच थोडं. आणि ना कधी कधी व्हिडिओ मध्ये आवाज तुम्हाला कमी येतो, तर काय होतं माहितीये, माईक यूज करतो आम्ही, पण आता मी लावलाय ना माईक, मगाशी ह्यांच्याकडे होता माईक मी लावलाय ना, तर माझाच आवाज व्यवस्थित येणार, अगदी स्पष्ट. आणि समोरची जी व्यक्ती असते ना त्याच्याजवळ जर माईक नेलं तरच येणार, लांब असलं तर आवाज येत नाही. असं भरपूरदा आमच्या व्हिडिओमध्ये झालेलं आहे. पण आता ह्यांच्याकडे होतं, पण हे जास्त बोलत नाहीत, त्यामुळे मग पुन्हा माईक मी लावला आणि आपलं
बोलायला सुरुवात केली, कारण माझं असं बोलबच्चनगिरी भरपूर असते, जी तुम्हाला तर माहिती आहे व्हिडिओमध्ये. आणि इकडे सगळे ना, इकडे पण गुरं चरायला येतात. आमचीच गुरं असतात जास्त करून, आणि कोणाकोणाची असतात अशी, पण इकडे असतात भरपूर अशी. पूर्ण हिरवळ हिरवळ. आता तर दिसत नाहीये, पण नंतर दिसेल, जसा पाऊस स्टार्ट होईल तसा. आणि आमच्यासारखे तिकडे पण कोण ना कोण असं आलंय फिरायला. मुंबईची लोक वगैरे आता आली तर ती येतात असं काही नाही काय कशाच्या शोधात, जसं आम्ही आलोय करवंदाच्या शोधामध्ये तसंच. बोकू चल, बोकू बघतोय त्यांना. त्याला कोण असं वेगळं दिसलं ना की तो असं टक लावून बघत असतो. ते बघा, तिकडेच लक्ष आहे त्याचं. आणि ह्यांना अजून एक करवंदाची जाळी भेटली आहे. आहेत का? थोडीफार आहेत, काय काय सुकली आहेत ते उन्हामध्ये ना. अच्छा, जास्त पिकून गेलेत काय? थोडीशीच मिळाली आहेत. ऍक्च्युली मी असा प्लॅन करत होती की जर अजून जास्त मिळाली असती ना तर मीठ लावून सुकवून ठेवायला, कारण आता ऊन असतं ना बऱ्यापैकी, तर पटापट गोष्टी सुकतात. म्हणजे आपण सुकत घातल्या की, तर ते सुद्धा चांगलं लागतात सुकवून. करवंद तुम्ही कोणी खाल्ली असेल की नाही माहिती नाही. जर तशी सुकवून कोणी मीठ लावून करवंद खाल्ली असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कारण पावसाळ्यात आपल्याला मग काही ही करवंद मिळत नाही खायला, आणि खाऊ पण नाही पाऊस पडल्यावर. मग ती सुकत जी घातलेली असतात ना ती खायची, मग ती छान लागतात. तुम्ही खाल्लेत कधी सुकवलेली? हा, नाही ना. मुंबईला वगैरे खाल्लं असतं. मुंबईला गावाला एवढं सुकवत वगैरे नाही, आपण डायरेक्टच. मुंबईला म्हणजे असं नाही, आमच्याकडचे ना गावी जायचे ना त्यावेळेला भरपूर करवंद असतात ना, काय काय जणांची भरपूर सड्यावर वगैरे भरपूर करवंदाची झाडी असते. आता इकडे मी तशी प्रॉपर बघितली नाही जास्त करवंद. काय काय राजापूर साईडला वगैरे भरपूर करवंदाच्या झाडी आहेत. हा, तर तिकडे आपण नॉर्मल इकडे फिरतोय, पण ते मोठी देवरुख साईडला पण असं करतात काय काय लोक. हा, तिकडे पण अशी काय काय लोक करतात. कारण आमच्या समोर एक देवरुखवाले होते, तर ते जेव्हा गावी जायचे ना तेव्हा करवंद अशी मीठ लावून सुकवून आणायचे, आणि मग जेव्हा श्रावण महिन्यात आपले उपवास वगैरे असतात ना तेव्हा मग ते खायचे. असं तळलेले गरे, काजू आणि ही करवंद वगैरे असं. तो ऐकतो तरी उचलून घ्यायचा, दमला मग येतोच कशाला पाठवून, आणि उचलून घे सांगतो तर ते पण नाही त्याला होत. हा, पळतो. आता राहा, चालू नको बाबू. आता लक्ष बघा, कावरा बावरा नसतं सगळीकडे, नजर त्याची. तिकडून बघा कसं सीन दिसतंय. आता इथे मागच्या साईडला आम्ही, म्हणजे आधी पुढच्या साईडला काढली होती, आता मागच्या साईडला यांना दिसली आहेत तर ती काढतायत. भरपूर आहेत ना. सुयोग करवंद काढतायत, तोपर्यंत तुम्हाला मी इकडचं जरा सीन दाखवते जवळून. सगळीकडे अशी छान हिरवळ हिरवळ. मध्येच पक्ष्यांचे आवाज. बोकू करवंद काढतायत, पण पिशवीत कमी आणि तोंडात तुमच्या जरा जास्तच जात आहेत वाटतं. हा, गोड आहेत. खा, पण घरी जाऊन खा ना, धुवून वगैरे व्यवस्थित. अशी का खाताय? डायरेक्टच आहेत ना झाडावर. मस्त लागतो. गोड आहेत ना, पण तो दमलाय बघतो. ते बघा तोंड बघा कसा करतोय. म्हणून त्याला उचलून घेत होतो, तर त्याला उचलून पण नाही यायचंय. चल आता कुठे जायचंय? हा, त्याला कसं नेणार? घरी जाऊया. हा बोका नसताना तर आम्ही त्यांच्याकडे जाऊन आलो. तो बघा त्या खड्ड्यामध्ये हे करतोय. तर तिकडे मन्या भाऊंचं घर आहे, मग अशी दाखवलं, तिथे गेलो असतो आम्ही. हा पर्या क्रॉस करून जायचंय. पर्याला पाणी नाही ना? आता कुठं पाणी? नाही, मग त्या दिवशी ते 2-3 वेळा पडला म्हणून विचारलं. 2-3दा पाऊस पडून पर्याला पाणी येणार आहे. जसा पाऊस पडतो तसा जमिनीतच ते पाणी जातं लगेच.
एवढी गरम तापली होती जमीन. चल बोकू, तुझ्यामुळे आम्हाला जायला मिळेल. ए तिकडे काय करतोस? चल चल जाऊया. मुद्दामून नाटक करतो तो आम्ही यायच्या टायमाला. त्याला माहिती आहे आता काहीतरी पकडतीने उचलून घेते. अरे बाबा त्या खड्ड्यामध्ये काय करू नको. चल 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 आपण पुढे गेलो की. काय बोलताय? जांभळं म्हटलं थोडी काढूया ना. जांभळं हा तुम्ही खा, मी नाही खात. तुम्ही खाणार ना? 4-5 काढतो. चालेल. सगळं ते एकदम सगळं होईल. हम्म. कारण जांभूळ वगैरे मी नाही खात. तुम्ही खात असाल तर काढा आपलं थोडंफार. तर आता परत पहिल्या जागी आलोय जिथे जांभळांचं झाड दाखवलं तुम्हाला. तिकडे आहे का? पण वरती आहेत. हात पोचेल काय? पिशवी द्या मॅडम. काढतो काठी. ठीक आहे काठी हातातलीच आपली. ही काढते. वारा छान येतोय ना. आणि घरात राहत नाही, बाहेर जरा बरं वाटतं. काय झालं? ती काय काठी बरोबर नव्हती वाटतं, म्हणून आता आम्ही हातात जी घेऊन आलेलो त्याच काठीने ते पाडतायत आणि कॅच करतायत. चांगली असतील तर घ्या, बघून घ्या. खाली पडलेली नका घेऊ. खाली पडलेली नका घेऊ. खाली पडले नाही, काढलेली. आणि तिकडे आहे समोर पवार काकींचं घर. तिथे पण आपल्याला पर्या क्रॉस करूनच जावं लागतं. हा इकडचं याला माहिती आहे ना बोकूला सगळं. हा हा त्याचा बोकूचा एरिया. सगळीकडे नुसतं पतेरा पतेरा पडलाय सुकून. चला दमलाय तरी धावणं काही सोडत नाही. आज व्हिडिओ मध्ये बोकूच जास्त दिसत असेल. हा घरात पण बोकूच असतो. बोकू शिवाय काय, बोकूच बोकूच आहे आमचं सर्व काय. ओ बोकू सारखं बोकू बोकू बोकू. नाही तर ही पिशवी त्याला वाटायचं काहीतरी मच्छी बिच्ची फाडायचा धरून. तेवढं करेल तो. लोंब ते ना हातात. डेअरीतून आलो की तो तेच बघत असतो. काय आणलंय, हा तेच बघत असतो तो. बाहेर तो धावत येतो गाडीवरती बघायला काय आणलंय काय नाही. तेच ना. ज्या वाटेने गेलेलो त्याच वाटेने पुन्हा आलो आहोत. कारण ही जरा शॉर्टकट आहे. दुसरीकडून जायचं म्हटलं की जरा ते लॉंग कट होणार. त्यामुळे घर आलोच. अगदी जवळच आहे, इतकं काही लांब नाही आहे. आणि ही आहे आमची शेणखत मागची साईड. आपण जाऊया जरा. कोंबड्या इकडे मी आली इकडून मला आपण माझ्या पाठीत, पण त्यांच्या पाठीत नाही गेलं. त्या आगाव आहे ना बोकू. करवंद आणून मी अशी पाण्यात मीठ टाकून ठेवलेली आहे चीक वगैरे जाण्यासाठी. हे बघा कोंबडा की कोंबडी असं ओळखायचं. तर चला आजचा व्हिडिओ माझा इथेच एंड करते. केवढा मोठा झालाय व्हिडिओ, छोटा झालाय काय माहिती नाही. फक्त जरा आम्ही संध्याकाळचा फेरफटका रानात मारायला गेलो करवंदासाठी. त्यामुळे म्हटलं चला शूट करून दाखवूया, तेवढंच वेगळं काहीतरी व्हिडिओमध्ये. नेहमी आपलं बियाणं वगैरेंचाच व्हिडिओ असतो, शेतीबद्दलच सगळं. तर म्हटलं आज आपण जरा बाहेर फिरतोय निवांत, तर ते सुद्धा शूट करून दाखवूया. आणि आता भाजीला म्हणजे जे रुजून आलेलं आहे बियाणं त्यांना जरा पाणी घालायचं आहे, तर ते घालतो. तर चला मग व्हिडिओ इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जोडीला असतोच बसलेला बोका. बाय.